साथ साथ मतदाताओं को एक अच्छा साफ सुथरी छवि का प्रतिनिधित्व चुनने के लिए मतदान के लिए जागरूक करना। इसकी एक थीम होती है। इन दिन सरकार मतदाताओं को जागरूक करने के लिए अभियान चलाती है, खासकर जो मतदाता पहली बार वोटर है या जिनके नाम तब तक वोटर्स लिस्ट में नहीं है। इस दिन नेशनल अवार्ड से चुनाव प्रक्रिया में उत्कृष्ट प्रदर्शन करने वाले लोगों को सम्मानित किया जाता है। वोटर्स दिवस के दिन भाषण प्रतियोगिता, हस्ताक्षर अभियान, नए वोटर्स को वोटर आईडी का वितरण, वोटर्स की फोटोग्राफी आयोजन होती है। देश में मतदान योग्य वयस्कों को पता लगाने के, वोटर्स को चिन्हित करने के लिए, वोटर संख्या पता करने के लिए, वोटिंग को बढ़ावा देने के लिए भी मतदान दिवस मनाया जाता है। भारत के संविधान के मुताबिक जो भारत का नागरिक है और जिसकी उम्र 18 साल या उससे ज्यादा है, बिना किसी भेदभाव या सिटीजनशिप एक्ट के तहत इन लोगों को वोटिंग अधिकार दिया जाता है। जिन एनआरआई के पास इंडियन पासपोर्ट होता है, उन्हें भी वोट देने का अधिकार होता है। 18 साल का होने पर व्यक्ति को मताधिकार प्राप्त हो जाता है। इसके बाद वह सभी प्रकार के लोकतांत्रिक चुनावों में वोट डाल सकता है। सभी मतदान केंद्र वाले क्षेत्रों में हर साल उन सभी पात्र मतदाताओं की पहचान की जाती है जिनकी उम्र 1 जनवरी को 18 वर्ष हो चुकी होगी। हमारे लोकतंत्र को विश्व में इतना मजबूत बनाने के लिए मतदाताओं के साथ साथ भारत देश के निर्वाचन आयोग का भी अहम योगदान रहा है। तो दोस्तों, इस इंट्रोडक्शन के साथ साथ मैं निर्वाचन आयोग की जो शपथ है हमारी SYBA की छात्रा मेगा गाड़े को रिक्वेस्ट करता हूं तो उस शपथ को यहां पर वो पढ़े। मेगा गाड़े SYBA। यस सर। मतदारांसाठी प्रतिज्ञा। आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू। धन्यवाद मेगा। इसके बाद अक्षय पारकर SYBA के छात्र इसी शपथ को इंग्लिश में पठन करेंगे। अक्षय पारकर। अक्षय। अक्षय पारकर। I think Akshay Patkar is no there, sir. Sir, you can proceed it. You can proceed it. Yes. So त्याचा दुसरा नंबर एक आहे इथे। जयस्वारने एक नंबर पाठवलाय। ओके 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 सर। त्याने तो ऍड करायला सांगितलंय। मी फॉरवर्ड करू का तो ग्रुप मध्ये? ओके सर, ओके सर। चालेल सर। एक मी ग्रुप मध्ये पाठवतो TYच्या। हो सर। किंवा FYच्या पाठवतो, त्याला ऍड करून घ्या। नाही, TYच्या पाठवतो, ऍड करून घ्या। आय थिंक तो SYचा असेल ना?
हो एस वाय रेग्युलर सेकंड आहे. इयरचा विद्यार्थी आहे सर. हा रेग्युलर. जरा बघा ऍड करा त्याला, मग त्याला बोलता येईल. कुलकर्णी सर. Hello. हॅलो गणेश. Yes, sir. Yes. Can I speak, sir? Yes, Ganesh, you can read better. Okay, sir. We, the citizens of India, having abiding faith in democracy, hereby pledge to uphold the democratic traditions of our country and the dignity of free, fair, and peaceful elections, and to vote in every election fearlessly and without being influenced by considerations of religion, race, caste, community. ओके. थँक्यू गणेश. थँक्यू. तो इन ओथ शपथ पठन के बाद हमारे राज्य शास्त्र विभाग के विभाग प्रमुख डॉक्टर विनय राउत सर हमारी छात्राओं के साथ शेयर करना चाहते, उनको इसके बारे में कुछ गाइड करना चाहते। मैं सर जी को विनंती करूंगा कि सर आप प्रोसीड करें। विनय सर. सर आवाज आहे ऑडिबल? येस सर, यू आर ऑडिबल सर. ओके. सर्व विद्यार्थी मित्रांना, प्राध्यापक सहकाऱ्यांना माझ्याकडून नमस्कार. आज नॅशनल वोटर्स डे निमित्त आपण सर्व एकत्रित ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जमलेलो आहे. 3 विषयावर मी माहिती देणार आहे. एक, आझादी का अमृत महोत्सव म्हणून भारताचा 73वा प्रजासत्ताक दिन. त्यानंतर दिनांक 25 जानेवारी 2022 12वा राष्ट्रीय मतदार दिवस. आणि तिसरं, आपली भारतीय प्रतिज्ञा, जी प्रजासत्ताक दिनी प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक नागरिकाने त्याचं वाचन करावं जाहीरपणे, यासाठी तयार केली गेली आहे. भारताच्या 73वा प्रजासत्ताक दिनी आपण उद्या पदार्पण करतोय. 26 जानेवारी हा दिवस आपल्या भारतीय लोकशाही राष्ट्रामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो. या महत्वाच्या दिवशी किंवा उत्सवाच्या दिवशी, हा राष्ट्रीय उत्सव आहे म्हणून याला आपण उत्सव म्हणतो. मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी काही महत्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो. दरवर्षी आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करतो. आणि यावर्षी आपण आपल्या भारत देशाचा हा 73वा प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करणार आहोत. आपला देश जेव्हा स्वतंत्र प्रजासत्ताक दिवस बनला, तर प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ प्रजेची सत्ता असलेला देश, ज्याला आपण लोकशाही म्हणतो. हा जेव्हा प्रजासत्ताक दिवस बनला, तेव्हा त्या ऐतिहासिक क्षणाची आठवण म्हणून आपण हा दिवस साजरा करावा अशी इच्छा सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त केली गेली आणि या दिवसाचा जन्म झाला. आपल्या सर्वांना माहित आहे की भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं. साधारणपणे
आपला देश हा इंग्रज ब्रिटिश सत्तेच्या 300 वर्ष गुलामगिरीत होता आणि त्यानंतर आपल्या महत्वाच्या आदरणीय सर्व स्वातंत्र्य सैनिक जे ज्ञात आहेत किंवा जे अज्ञात आहेत त्यांच्या योगदानामुळे, त्यांच्या बलिदानामुळे अशा या सर्व थोर, महनीय, आदरणीय सर्व स्वातंत्र्य सेनानी, स्वातंत्र्य नेते अरे कुलकर्णी सर जरा म्यूट करा, कोण आहेत? तर तुम्हाला अनम्यूट करू. हा, तर या सर्व थोर नेत्यांमुळे, महापुरुषांमुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीत होता, त्यामुळे देशाला स्वतःची राज्यघटना नव्हती. राज्यघटना नव्हती, त्यामुळे भारताचं जे काही शासन प्रशासन होतं ते त्यापूर्वी ब्रिटिशांनी लागू केलेल्या कायद्यांद्वारे केलं जात होतं. तथापि अनेक विचार विमर्श आणि सुधारणानंतर, अनेक वर्षाच्या चर्चेनंतर, अभ्यासानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने भारतीय संविधानाचा मसुदा सादर केला, जो 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आला आणि 26 जानेवारी 1950 रोजी अधिकृतपणे अंमलात आला, म्हणजे आपल्या संसदेने, लोकसभेने तो स्वीकारला. आपल्या देशाच्या वतीने, आपल्या देशातल्या सर्व नागरिकांच्या वतीने तो अंगीकृत करण्यात आला. म्हणून 26 जानेवारी 1950 हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला गेला आणि तेव्हापासून आजपर्यंत गेली 73 वर्ष आपण प्रत्येक 26 जानेवारीला भारतीय संविधानाचा मान म्हणून आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 26 जानेवारी 1950 ला ज्या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे भारताचे पहिले राष्ट्रपती होते, यांनी आपला राष्ट्रपती म्हणून कार्यकाळ सुरू केला आणि नवीन संविधानाच्या तरतुदीनुसार संविधान सभा हीच भारताची संसद बनली. भारताची संसद दिल्ली येथे आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून प्रजासत्ताक दिनाचा मुख्य सोहळा आपल्या देशाची, भारत देशाची राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथे राजपथ येथे राष्ट्रपती, पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान आणि भारताच्या इतर सर्व उच्च पदस्थ मंत्रीगण असतील, प्रशासन असेल, अधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केला जातो. या प्रतिष्ठेच्या प्रसंगी आपल्या देशाचे वीर सैनिक, हुतात्मे यांची आठवण केली जाते. देशाच्या रक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीत आपले जीवन समर्पित करणाऱ्या हुतात्म्यांना आणि वीरांना प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान केले जातात. त्यांच्या कुटुंबांचं स्वागत केलं जातं, सन्मान केला जातो. परंतु या सर्वांच्या पलीकडे संविधान घोषित करतं की भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक आहे. हे आपल्या नागरिकांच्या न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाची हमी देते.
हे आपल्याला नागरिक म्हणून आपले हक्क आणि कर्तव्य देखील देते. या प्रजासत्ताक दिनी मला आशा आहे की आपण कोणीही श्रीमंत किंवा गरीब, शक्तिशाली, राजकारणी किंवा नियमित नागरिक असलो तरीही आपण आपल्या अद्भुत संविधानाने दिलेल्या या मूलभूत तत्वांचा आणि मूल्यांचा आदर करू आणि त्याप्रमाणे या समाजामध्ये आपलं जीवन जगू. जेणेकरून जसे जसे आपण पुढे जात आहोत, आपला विकास होतो आहे, आपल्या राष्ट्राची उभारणी आपण करत आहोत. जसा जसा आपला देश प्रगतीपथावर आहे, आपला देश सक्षम होतोय, त्या सर्वांसाठी या सर्व गोष्टींचा अतिशय महत्वाचा भाग आहे, रोल आहे. भारत हा लोकशाही देश आहे, हे आपण कधीही विसरू नये. न विसरण्यासाठी सारखी अतिशय महत्वाची बाब आहे. आणि मला हे आवर्जून नमूद करायचंय, या लोकशाही देशात राहणाऱ्या नागरिकांकडे अशी एक शक्ती आहे की ते आपल्या देशाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांचा नेता ते निवडू शकतात आणि हा विशेषाधिकार या लोकशाही देशामधल्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे आणि त्याचा डायरेक्टली संबंध आपल्या नॅशनल वोटर्स डेशी निगडीत आहे. एक देश म्हणून खूप आर्थिक सुधारणा आणि यश आपण पाहत असलो तरी या मार्गामध्ये अनेक अडथळे आहेत. आपल्याकडे गरिबी आहे, आपल्याकडे बेरोजगारी आहे, आपल्याकडे पर्यावरणाचे प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याकडे प्रदूषण आहे आणि गेली 3 वर्ष कोविड किंवा आता ओमायक्रॉन या विषाणूशी आपण नागरिक म्हणून या सर्व आव्हानांना तोंड देतोय. या आव्हानांना तोंड देताना सुद्धा आपण सर्व बाजूंनी, ज्यामध्ये आर्थिक बाजू, सामाजिक बाजू, शासकीय बाजू, प्रशासकीय बाजू, कायदेशीर बाजू, या सर्व अंगाने एक नागरिक म्हणून आपण अधिक मजबूत होणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तरच आपण या आव्हानांना समर्थपणे तोंड देऊ शकू. म्हणून मी एक बाब तुमच्या निदर्शनास आणतो की आपण सर्वजण एकमेकांना असं वचन देऊया, आपल्या देशाला वचन देऊया, आपल्या समाजाला वचन देऊया, आपल्या कुटुंबाला वचन देऊया की आपण एक अतिशय चांगले नागरिक, एक सक्षम नागरिक बनू, जेणेकरून या सर्व समस्यांचं निराकरण करण्यात आणि आपल्या राष्ट्राला एक चांगलं स्थान या जगामध्ये मिळवून देण्यामध्ये, सक्षम स्थान मिळवून देण्यामध्ये आपण योगदान देऊ शकू. आपलं योगदान हे अतिशय आवश्यक आहे. आज जो आपल्या सेशनचा विषय आहे, नॅशनल वोटर्स डे, जो आपला दुसरा विषय आहे, 12वा राष्ट्रीय मतदार दिवस, दिनांक 25 जानेवारी 2022. मगाशी नितुरे सरांनी सूतोवाच केलं की हा दिवस आपल्या देशामध्ये राष्ट्रीय मतदार दिवस, नॅशनल वोटर्स डे म्हणून सेलिब्रेट केला जातो, साजरा केला जातो. हा दिवस आपल्या प्रत्येक नागरिकांसाठी, आपल्या प्रत्येक मतदारासाठी अतिशय महत्वाचा आहे. या दिवशी भारतातील प्रत्येक नागरिकाने आपल्या देशाच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सहभागी होऊन आपली जबाबदारी पार पाडण्याची शपथ घेणं अपेक्षित आहे. कारण भारतातील प्रत्येक मतदाराचं मत हे देशाच्या भविष्याचा पाया घालतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीचे मत राष्ट्र निर्मितीमध्ये अमूल्य आहे. जगातील भारतासारख्या सर्वात मोठ्या लोकशाही देशामध्ये मतदानासंदर्भात घसरणारा कल म्हणजे जे वोटिंग कमी होतं, ते लक्षात घेता मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी केंद्र सरकारला, राज्य सरकारला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करावा लागतोय. मतदानामध्ये घसरणारा कल हा आपल्या देशासाठी प्रतिष्ठेची बाब नाही.
या गोष्टीमुळे आपलं कौतुक होत नाही, ही गोष्ट आपल्यासाठी सकारात्मक नाही, ही आपल्यासाठी नकारात्मक गोष्ट आहे. आपल्या देशामधील मतदारांनी मतदान दिनी मतदान करावं असं सर्वांना अपेक्षित असताना सुद्धा अनेक सुशिक्षित नागरिक मतदाना दिवशी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर उपस्थित राहत नाही आणि आपलं अमूल्य मत हे त्या दिवशी देत नाही. यामुळे भारतामध्ये होणारी प्रत्येक निवडणूक ही योग्य पद्धतीने पार पडण्याची जबाबदारी ज्या भारतीय निवडणूक आयोगावर आहे, हा केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग, या निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली आणि त्याचं मूळ उद्दिष्ट काय होतं, तर दिवसेंदिवस मतदान करण्यासाठी जी उदासीनता होती आणि मतदानाची घडणारी जी टक्केवारी होती, यामुळे लोकांचा सक्रिय वाढवण्यासाठी आता आपल्याला या बाबतीमध्ये हा दिवस साजरा करण्याव्यतिरिक्त दुसरा पर्याय नाही, हे जेव्हा केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या समोर आलं, त्यावेळेला वर्ष 2011 पासून भारत सरकारने भारतीय निवडणूक आयोगाच्या स्थापना दिवशी म्हणजेच 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि हा साजरा करण्यास सुरुवात झाली. गेली 12 वर्ष आपण हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन, नॅशनल वोटर्स डे म्हणून साजरा करतोय. पार्श्वभूमी तुमच्या सर्वांच्या लक्षात आलीच असेल. देशाच्या राजकीय प्रक्रियेत जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा, मतदारांना आपल्या मतदानाच्या कर्तव्याची जाणीव व्हावी, यासाठी केंद्र शासन, राज्य शासन, महानगरपालिका या सर्व विविध सामाजिक संस्थांकडून सुद्धा या दिवशी मतदार जनजागृतीसाठी अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. साधारणपणे मतदानाच्या 1 महिना अगोदरपासूनच भारतीय निवडणूक आयोग हा अशा प्रकारच्या जनजागृती कार्यक्रमांना प्रोत्साहन देतं, जेणेकरून या कार्यक्रमाअंतर्गत सरांनी मगाशी कल्पना दिल्याप्रमाणे अनेक प्रकारच्या स्पर्धा, जनजागृती रॅली, टीव्हीवर अनेक प्रकारच्या जाहिराती, असे अनेक गोष्टी ते केले जातात आणि या सर्व गोष्टींमधून जनजागृती जास्तीत जास्त व्हावी, मतदार मतदानाच्या दिवशी बाहेर पडावा, हे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्या सर्व नागरिकांना राष्ट्रपती असलेल्या त्यांच्या कर्तव्याची आठवण करून दिली जाते. ही आपल्यासाठी नकारात्मक बाब आहे की आपल्याला आपल्या कर्तव्यांची, आपल्या हक्कांची, आपल्या मूल्यांची, आपल्या संस्कारांची आठवण करून द्यावी लागते. परंतु साधारणपणे 50% सरासरी मतदान कमी होत असल्यामुळे, नागरिक मतदान करत नसल्यामुळे या कर्तव्यांची आठवण करून दिली जाते. आता ही मतदान प्रोसेस, नॅशनल वोटर्स डे किंवा ही मतदानाची प्रोसेस का आवश्यक आहे, तर या मतदानाच्या प्रोसेसमुळे आपल्या देशाची लोकशाही ही मजबूत होते आणि म्हणून अपेक्षित असं आहे की सर्वांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं. आपल्या देशामध्ये जे राजकीय प्रतिनिधित्व आहे, हे राजकीय प्रतिनिधित्व चांगलं का वाईट या विषयात मी पडत नाही, परंतु जे प्रतिनिधित्व आपल्या देशाचं आहे, आपल्या राज्याचं आहे, हे 100% लोकांनी निवडून दिलेलं नसतं. याच्यामध्ये 50%, 60%च फक्त सहभाग घेतला जातो आणि अनेकांनी मतदान न केल्यामुळे देशाला मिळालेला जो प्रतिनिधी आहे किंवा
मतदानाचा जो कल आहे हा पण निवडणूक आयोगाच्या लक्षात येत नाही. कुठल्या पक्षाला बहुमत आहे किंवा कुठल्या पक्षाला बहुमत नाही आहे किंवा कुठल्या पक्षाबद्दल लोकांमध्ये रोष आहे किंवा कुठल्या पक्षामध्ये बद्दल लोकांना कौतुक आहे किंवा कुठल्या पक्षाच्या लोकांना पॉलिसीज आवडतात, या सर्व गोष्टीचा कल कमी मतदानामुळे लक्षात येत नाहीत. जर नाराजी असेल ती सुद्धा समोर येत नाही. त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपलं एक मत हे सुद्धा प्रतिनिधित्व बदलू शकतं. इतकी मोठी ताकद आपल्या एका मतामध्ये आहे. म्हणून राष्ट्रीय मतदार दिवस, नॅशनल वोटर्स डे या दिवशी आपण लक्षात ठेवायचंय की देशाच्या निवडणुका असो, राज्याच्या निवडणुका असो, महानगरपालिकेच्या निवडणुका असो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, नगरपंचायतीच्या निवडणुका असो, त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या निवडणुका असो, आपल्या गृहनिर्माण सोसायट्यांच्या निवडणुका असो, या सर्व प्रोसेसमध्ये आपण भाग घेतला पाहिजे. आपलं अमूल्य मत देणं फार आवश्यक आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. त्यामुळे देशाचा कारभार सांभाळणारे जे प्रतिनिधी आहेत ते निवडताना ते योग्य व्यक्तींची निवड झाली की नाही हे पाहण्यासाठी सुद्धा फार आवश्यक आहे. म्हणून सहभाग अपेक्षित आहे आणि ते निकडीचे आहे. भारतीय संविधानाने मतदानांना दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो खूप अनमोल आहे. त्यामुळे आपल्या मतदानाचा हक्क सुज्ञपणे वापरून देशाला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी, देशाची प्रगती झाली, राष्ट्राची प्रगती झाली, समाजाची प्रगती झाली, आपल्या राज्याची प्रगती झाली, त्या या सर्व प्रगती याच्यासाठी आवश्यक आहे. कारण याच विकासाच्या मार्गावरून आपल्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. आपलं कुटुंब स्थिर होणं, आपली गृहनिर्माण सोसायटी स्थिर होणं, आपला समाज स्थिर होणं, आपलं राज्य स्थिर होणं, आपलं देश स्थिर होणं, या सगळ्या गोष्टी एकमेकाला इंटरलिंक आहे. आणि मग आपण आपला मतदानाचा हक्क सुज्ञपणे वापरून देशाला विकासाच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी, त्याचबरोबर देशाची प्रगती साधण्यासाठी आपण जागृत राहिलं पाहिजे. आज देशाच्या मतदारांच्या एकूण संख्येमध्ये तरुण वर्गाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. आजचा तरुण हा शिक्षित आहे, समजदार आहे, आक्रमक आहे. त्याला उजवं, डावं, चांगलं, वाईट या सर्व गोष्टी लक्षात येतात. कारण आजचा जो तरुण वर्ग आहे हा चिकित्सक आहे, अभ्यासू आहे आणि त्याचबरोबर तो बंडखोर सुद्धा आहे. तो आपली मतं मांडतो, विचार करतो, चर्चा करतो, पेपर वाचतो, टीव्ही बघतो, अभ्यास करतो, शिक्षण घेतो, स्वतःच्या पायावर उभं राहतो आणि या मोठ्या संख्येने असलेल्या तरुण वर्गाची या देशामध्ये संख्या जास्त असल्यामुळे आपल्या देशाला तरुण राष्ट्र म्हणून पण समजलं जातं जागतिक पातळीवर. त्यामुळे तरुणांनी देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी या मतदान प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या लोकशाहीच्या मूल्यांना अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून नॅशनल वोटर्स डे, राष्ट्रीय मतदार दिवस याचं फार महत्व आहे. आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न एकत्रितपणे करणं फार आवश्यक आहे. आपण आपल्या मित्रांना, आपल्या कुटुंबांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेजाऱ्यांना सर्वांना या बाबतीमध्ये जागृत करणं फार आवश्यक आहे. आणि या सर्व प्रक्रियेमधूनच आपल्या देशाची लोकशाही ही अखंड राहील. मतदान प्रक्रियेत जास्तीत जास्त सहभाग नोंदवल्यामुळे, योग्य प्रतिनिधी निवडल्यामुळे, सर्वांना मतदानाबद्दल जागृत केल्यामुळे या राष्ट्रीय मतदार दिवसाचं उद्दिष्ट पूर्ण होतं. या उद्दिष्ट पूर्तीसाठी आपण देशामध्ये निष्पक्ष निवडणुका घडवून आणून भारतीय लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे. आज या राष्ट्रीय मतदान दिनाच्या निमित्ताने देशातील प्रत्येक मतदाराने, प्रत्येक नागरिकाने
आपल्या सक्रिय सहभागाच्या आधारे आपली संविधानिक जबाबदारी पार पाडून लोकशाही मजबूत करण्याचा प्रयत्न संकल्प केला पाहिजे. शेवटी एवढे म्हणावंसं वाटतं की मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा तो धागा हो. हा मतदार राजा कोण? तर 18 वर्ष पूर्ण झालेला तरुण. तर या मतदार राजाने जागा व्हावं, इतरांना जागा करावं, सक्षम व्हावं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करावं, ही आजच्या राष्ट्रीय मतदार दिवसाची आमची अपेक्षा आहे. आणि विकास कॉलेजच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की या बाबतीमध्ये जास्तीत जास्त सर्वांना तुम्ही अवेअर करा, त्याचं महत्व समजून सांगा. आजचा तिसरा विषय आपला आहे भारतीय प्रतिज्ञा. त्यामध्ये आज जेव्हा आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, तर या दिवशी आपण आपल्या भारतीय राष्ट्रीय प्रतिज्ञेचं स्मरण, मनन व चिंतन केलं पाहिजे. सर्व भारतभर प्रमाणित करण्यात आलेली आपली ही राष्ट्रीय प्रतिज्ञा आहे. खरं तर स्वतंत्र भारतातील बालकांवर, तरुणांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून स्वातंत्र्य सैनिक असलेल्या कवी पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांनी ही प्रतिज्ञा 1962 साली आपल्या जिल्ह्यातील मुलांसाठी, तरुणांसाठी लिहिली. ही प्रतिज्ञा त्यावेळेचे आंध्र प्रदेशचे शिक्षण मंत्री PV राजू यांच्या समोर येताच त्यातील आशयाने, आशय म्हणजे कंटेंट, ते प्रभावित झाले व त्यांच्या आदेशाने आंध्र म्हणजे आंध्र प्रदेश, सर्व शाळांमध्ये ही प्रतिज्ञा रोज घेऊ लागले. पुढे 1964च्या 11 व 13 ऑक्टोबरला तत्कालीन केंद्रीय शिक्षण मंत्री MC छागला यांच्या अध्यक्षतेखाली बंगलोरला झालेल्या भारतीय शिक्षण विकास समिती या समितीने या प्रतिज्ञेची सर अनम्यूट करा. मी परत रिपीट करतो की 11 व 13 ऑक्टोबरला तत्कालीन केंद्रीय शिक्षण मंत्री MC छागला यांच्या अध्यक्षतेखाली बंगलोरला झालेल्या भारतीय शिक्षण विकास समिती ने या प्रतिज्ञेची भारतीय राष्ट्रीय प्रतिज्ञा म्हणून शिफारस केली व 26 जानेवारी 1965 पासून सर्व भारतभर ही प्रतिज्ञा विद्यार्थ्यांनी म्हणावी, तरुणांनी म्हणावी अशी सूचना केली. समितीच्या शिफारसी प्रमाणे प्रत्येक भाषेत या प्रतिज्ञेचं भाषांतर होऊन ही प्रतिज्ञा सर्व पाठ्यपुस्तकांच्या पहिल्या पानावर विराजमान झाली. ती हीच प्रतिज्ञा आहे जिची सुरुवात करण्यात आली. भारत माझा देश आहे. जेव्हा आपण कोणासही गोष्ट माझी आहे असं म्हणतो, तेव्हा त्याबद्दल स्वाभाविकरित्या आपल्याला ममत्व प्राप्त होतं. कोणतीही गोष्ट माझी आहे, हे घर माझं आहे, हे कुटुंब माझं आहे, ही शेती माझी आहे, ही नोकरी माझी आहे, हे कॉलेज माझं आहे, हा मित्र माझा आहे, हे जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा आपल्याला एक इमोशनल अटॅचमेंट होते. म्हणून राष्ट्रीय प्रतिज्ञेचं पहिलं जे वाक्य आहे ना, ते काय आहे? तर पहिलं वाक्य आहे, भारत माझा देश आहे. ही प्रतिज्ञा केवळ विद्यार्थ्यांसाठी नाही, तर प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी आहे. ज्यांच्या मनात, हृदयात, वागण्यात सतत ही भावना असली पाहिजे की भारत माझा देश आहे. देश म्हणजे केवळ भूमी नाही. देश म्हणजे देशातली माणसं, आपले शेजारी, आपले मित्र, आपले नातेवाईक, आपले शिक्षक, आपली शाळा, आपले कॉलेज,
आपला परिसर, आपल्या देशाचे नागरिक, त्याचबरोबर असलेली अनेक अनोळखी माणसं, त्याचबरोबर पशु पक्षी, नद्या नाले, झाडे वेली, पर्वत, या सर्वांचा समावेश देशामध्ये होतो. या सर्वांविषयी आपल्या मनात आत्मीयता असली तर भारत माझा देश आहे असे म्हणण्यातच अर्थ आहे. म्हणून प्रतिज्ञेचे दुसरं वाक्य असं आहे की सारे भारतीय माझे बांधव आहेत. बंधुत्वाची ही भावना आपल्याला एक करते. आपल्या देशात माझ्या देशाविषयी असलेल्या सर्व गोष्टींवर मला प्रेम करायला शिकवते. म्हणून प्रतिज्ञेचं तिसरं वाक्य आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. आता या वाक्यामध्ये माझ्या देशावर माझं प्रेम आहे. आपला देश हा जगातील एक वैशिष्ट्यपूर्ण लोकशाही देश आहे. आपल्या देशात विविध भाषा बोलल्या जातात. प्रत्येक प्रांताची वेशभूषा वेगळी आहे. वेगळ्या चालीरीती आहेत. वेगळे धर्म आहेत. खानपान, खाण्याची पिण्याची पद्धत वेगळी आहे. तरी सुद्धा आपल्या देशाचा भारत म्हणून आत्मा एक आहे. म्हणून आपल्या देशावर माझे प्रेम आहे. गंगा ही सर्व भारतीयांना पवित्र वाटते. देशातील नागरिक एकमेकांच्या तीर्थस्थानांना जात असतात. मग अमृतसरचे सुवर्ण मंदिर असेल, अयोध्या असेल, मथुरा, वाराणसी असेल, किंवा गयेचे बुद्ध मंदिर असेल, हाजी अली असेल, अजमेरचा दर्गा असेल, बांद्राची माउंट मेरी असेल, अशा सर्व धर्मस्थानांवर सर्व धर्माची लोक जातात आणि भारतातील सर्व नागरिक, सर्व लोक विविध परंपरा जपतात. म्हणून प्रतिज्ञेचं पुढचं वाक्य काय आहे की माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपराचा मला अभिमान आहे. या विविध परंपरांचा नुसता अभिमान असून चालणार नाही, तर त्या परंपरा समजून घेऊन त्या परंपरा जो एकत्वाचा, बंधुत्वाचा संदेश देतात, तो आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने करण्याची आवश्यकता आहे. म्हणून त्यानंतर प्रतिज्ञेचं पुढचं वाक्य आहे की त्या परंपराचा पायीक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. याचा अर्थ मी प्रयत्नशील राहीन. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात आपलं जीवन घडवणाऱ्या आपल्या पालकांचा, आपल्या गुरुजनांचा, आपल्या नातेवाईकांचा, आपल्या देशाचा, आपल्या प्राध्यापकांचा फार मोठा वाटा आहे. त्याचे ऋण हे कधीच फेडण्यासारखं नसतं. त्यांनी आपल्यासाठी खाल्लेल्या खस्ता, केलेले प्रयत्न, केलेले मार्गदर्शन याचे आपण कायम स्मरण ठेवलं पाहिजे. आपल्या देशाचं स्मरण ठेवलं पाहिजे. जीवनभर त्यांचा आदर करून तो आपल्या वागण्यातही दिसला पाहिजे. ते संस्कार आपल्या वागण्यातही दिसले पाहिजे. घरातील व समाजातील वडीलधाऱ्यांच्या बद्दलही आपल्या मनात तोच भाव असला पाहिजे. चांगले नागरिक होण्यासाठी आपल्या संपर्कात लहान मोठा कोणीही येऊ, आपले वागणे सर्वांशी संवादाचे, सौजन्याचे आणि प्रेमपूर्वक असले पाहिजे. म्हणून प्रतिज्ञेतलं पुढचं वाक्य आहे, मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्यांचा, माणसांचा मान ठेवीन आणि सर्वांशी सौजन्याने वागेन. आपला देश आणि आपले देशबांधव यांच्याशी आपली बांधिलकी अधिक स्पष्ट व्हावी म्हणून या सर्वांच्या समृद्धी, सर्वांचे कल्याण झाले तर आपण सर्व सुखी होऊ हे सत्य लक्षात घेऊन सगळ्यांच्या कल्याणाची कामना प्रत्येक भारतीयाने करण्याची आवश्यकता आहे. म्हणून पुढील वाक्याने आपल्या प्रतिज्ञेचा समारोप केला आहे. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. माझे देशबांधव, त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझं सौख्य, माझं समाधान सामावलेलं आहे. अशी ही आपली राष्ट्रीय प्रतिज्ञा, जिचे मनन व चिंतन प्रत्येक भारतीय नागरिकाने, तरुणाने, विद्यार्थ्याने रोज केले तर आपल्या संविधान निर्मात्यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तीनही भाव आपल्या हृदयात कायम बसावे अशी जी कामना केली आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तसेच सुखी व समृद्ध प्रगतशील भारताचा डंका
जगभर गाजेल असं माझं मत आहे. तर आज आपण 3 विषयांबद्दल माहिती घेतली. सर्वप्रथम आपण प्रजासत्ताक दिन, त्यानंतर आपण राष्ट्रीय मतदार दिवस आणि त्यानंतर आपण आपली प्रतिज्ञा. तर या 3 गोष्टींबद्दल आज आपण आजच्या या महत्त्वाच्या दिवशी माहिती घेतली. विद्यार्थ्यांना पर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता विद्यार्थ्यांना माझी शेवटची एक विनंती आहे, की आपल्या देशामध्ये 2020 पासून कोरोना आणि आता त्याला आपण ओमायक्रॉन म्हणतो, या विषाणूने आक्रमण केलं. आपल्या देशाने अतिशय शांततेपूर्वक, अतिशय निग्रहाने आपण त्या प्रसंगाला किंवा त्या विषाणूचा सामना करीत आहोत. आजही आपण करीत आहोत. तर या सर्व गोष्टींमध्ये आज आपल्यासाठी केंद्र शासन, राज्य शासन किंवा सर्व प्रकारच्या ज्या संस्था आहेत, या आपल्यामध्ये एक जनजागृती अपेक्षित करतायत. ते म्हणजे सर्वांनी आपलं लसीकरण करून घ्यावं. सर्वांनी आपलं व्हॅक्सिनेशन करून घ्यावं. आपल्याला आपल्या देशाबद्दल प्रेम आहे, आपल्या कुटुंबाबद्दल प्रेम आहे, आपल्या समाजाबद्दल प्रेम आहे. त्याचबरोबर आपल्याला या कर्तव्याची सुद्धा जाणीव असली पाहिजे, की आपल्यामुळे दुसऱ्याच्या जीवाला धोका होऊ नये. आपल्यामुळे दुसऱ्याला संसर्ग होऊ नये. यामुळे आपण आता आपलं लसीकरण पूर्ण करणं फार आवश्यक आहे. आपल्या कॉलेजमध्ये असे अनेक विद्यार्थी आहेत, ज्यांनी अद्यापही पहिला डोस किंवा दुसरा डोस लसीकरणाचा घेतलेला नाही. त्यांचं व्हॅक्सिनेशन झाले नाही. तर या सर्व तरुणांना, या आपल्या देशाच्या सर्व नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे, की आपण सर्वांनी आपला पहिला डोस आणि दुसरा डोस घेऊन आपलं लसीकरण पूर्ण करावं. आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या शेजाऱ्यांमध्ये जे कोणी या बाबतीमध्ये ज्यांनी लसीकरण केलेलं नसेल, त्यांना लसीकरण करण्यासाठी त्यांच्यामध्ये जागृती करावी. गरज पडली तर त्यांना स्वास्थ्य केंद्रापर्यंत घेऊन जाऊन त्याचं लसीकरण करण्यासाठी मदत करावी. शासनाने आता वयवर्ष 15 ते वयवर्ष 18 या विद्यार्थ्यांसाठी, या तरुणांसाठी किंवा या लहान मुलांसाठी सुद्धा लसीकरण सुरू केलेलं आहे. तर जे विद्यार्थी 9वी, 10वी, 11वी, 12वीला शिकत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना लसीकरण करण्यासाठी प्रवृत्त करावं, अशी आमच्या सर्वांची, सर्व प्राध्यापकांची, आपल्या कॉलेजच्या वतीने आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. जेणेकरून हा विषाणू आपल्या देशातून हद्दपार होईल आणि आपलं जे जीवन राहटी आहे किंवा आपलं जे जीवनमान आहे, ते आरोग्याच्या दृष्टीने उंचावेल आणि आपण या कठीण काळामधून बाहेर पडू. आपण एकमेकांचं शुभ चिंतूया आणि आज मला मार्गदर्शन करण्याबद्दल आमंत्रित केलं. त्याबद्दल मी समस्त कॉलेजच्या व सर्व प्राध्यापकांचा, कॉलेज प्रशासनाचा आभारी आहे. नितुरे सर, माझं पूर्ण झालं. धन्यवाद. ओके सर. धन्यवाद सर जी. आज इस नेशनल लोटस डे के अवसर पर आपने आपकी विचारधाराओं को 3 अलग अलग विषयों को लेकर हमारे छात्रों के साथ में जो शेयरिंग किया है, काफ़ी इम्प्रेसिव रहा सर. मैं सभी छात्रों की ओर से आपको धन्यवाद देना चाहता हूं. और आगे सुशील चंद्र जी, जो निर्वाचन आयोग के आयुक्त रहे, आज 12th नेशनल लोटस डे के बारे में उनकी जो विचारधारा है, हम उनको भी सुनेंगे. सुशील चंद्र जी. सर ऑडियो घ्या. ऑडियो नाही. सर साऊंड नाही आहे.
मतदाता दिवस के अवसर पर भारत के सभी मतदाताओं को बधाई एवं शुभकामनाएं देता हूं। यह दिन हमें दर्शाता है कि हर एक वोट अमूल्य है। आज मैं देश के प्रत्येक मतदाता के प्रति अपना आभार व्यक्त करता हूं। विश्व के कई भाग ऐसे हैं जहां वोट देने का अधिकार एक लंबे संघर्ष के बाद हासिल हुआ। हमारे देश के सभी वयस्क नागरिकों को यह अधिकार तभी मिल गया था जब भारत आज़ाद हुआ। वोट देने का ये अधिकार बहुमूल्य है। आपको पूरी समझ के साथ अपने इस अधिकार का इस्तेमाल अवश्य करना चाहिए। मतदान केंद्रों पर आपकी उपस्थिति हमें प्रेरणा देती है। लोकतंत्र की नींव उस वक्त और मजबूत हो जाती है जब मतदाता अपना वोटर कार्ड हाथ में लिए मुस्कुराते हैं, जब वे मतदान के लिए बेहद ही सब्र के साथ लाइन में खड़े अपनी बारी का इंतजार करते हैं। भारत की चुनाव प्रणाली दुनिया की सर्वश्रेष्ठ चुनाव प्रणालियों में से एक है और मेरे प्रिय मतदाता, आप इसका केंद्र हैं। इस वर्ष का राष्ट्रीय मतदाता दिवस और भी अधिक महत्वपूर्ण है। ये दिवस भारतीय चुनावों के 70 वर्षों के पूरे होने और देश की आज़ादी के 75वें वर्ष के अवसर पर मनाया जा रहा है। 7 दशक पहले देश में पहले आम चुनाव आयोजित किए गए थे। 17.25 करोड़ से अधिक मतदाताओं के साथ पहला चुनाव वाकई पूरे विश्वास और ईमानदारी से किया गया। ऐसा काम था जिसका उदाहरण मानवता के इतिहास में बहुत कम देखने को मिलता है। तब से भारत निर्वाचन आयोग पूरी दृढ़ता के साथ लोकतंत्र के रास्ते पर लगातार आगे बढ़ रहा है। हमने मतदाताओं के साथ सिर्फ स्वतंत्र और निष्पक्ष ही नहीं बल्कि ऐसे चुनाव कराने का प्रयास किए जो समावेशी, सुगम, सहभागी और एक उत्सव की तरह हों। इसी भावना के साथ राष्ट्रीय मतदाता दिवस 2022 की थीम समावेशी, सुगम एवं सहभागी निर्वाचन की ओर अग्रसर रखी गई है। भारत जैसे बड़े और विविधताओं से भरे देश में चुनाव कराना हमेशा से ही एक चुनौतीपूर्ण कार्य रहा है। इस समय पूरे देश में 95 करोड़ से अधिक मतदाता हैं। इसमें से लगभग 49 करोड़ पुरुष मतदाता हैं और करीब 46 करोड़ महिला मतदाता हैं। इन पंजीकृत मतदाताओं में 80 वर्ष से अधिक आयु के करीब 2 करोड़ वरिष्ठ नागरिक, 81 लाख से अधिक दिव्यांगजन, 19 लाख से अधिक सर्विस वोटर्स और लगभग 1.3 करोड़ नए मतदाता हैं। वैसे परिस्थितियां चाहे कितनी ही मुश्किल क्यों न हो रही हो, मतदाताओं ने आयोग के प्रति हमेशा अपना भरोसा जताया और हर चुनाव में बढ़ चढ़कर भाग लिया है। मुझे आपको ये बताते हुए खुशी हो रही है कि इस वर्ष कुछ ऐतिहासिक चुनाव सुधार लागू किए गए हैं। भारत निर्वाचन आयोग की सिफारिश पर लोक प्रतिनिधित्व अधिनियम में कुछ अत्यंत महत्वपूर्ण संशोधन किए गए हैं। इनमें से पहला संशोधन हमारे सभी युवा मतदाताओं को वर्ष भर में पंजीकरण की 4 बार सुविधा प्रदान करता है। पहले युवा मतदाता केवल एक बार वर्ष में 1 जनवरी को ही मतदाता सूची में नाम दर्ज करवा सकते थे। अब इस संशोधन के बाद वर्ष की 1 जनवरी, 1 अप्रैल, 1 जुलाई और 1 अक्टूबर में से किसी भी दिन 18 साल की आयु प्राप्त करने वाला कोई भी भारतीय नागरिक पंजीकरण करवाकर अपने मतदान के अधिकार का उपयोग कर सकता है। अगला संशोधन मतदाता पहचान पत्र को आधार से जोड़ना है। इससे मतदाता सूची में से नामों का दोहराव हटाने और उसे अधिक सशक्त करने में मदद मिलेगी। पिछले 2 वर्षों से कोविड-19 के व्यापक प्रभाव ने चुनाव का आयोजन बेहद चुनौतीपूर्ण बना दिया है। हमें चुनावों का संचालन कुछ इस तरह से करना था कि मतदाता और उनके मत दोनों सुरक्षित रहें। भारत के 95 करोड़ मतदाताओं के सहयोग और भरोसे के साथ हम इस कठिन डगर पर आगे बढ़े। स्वास्थ्य और सुरक्षा के सभी उपायों को अपनाकर हमने 6 राज्य विधानसभाओं और कई उपचुनावों को आयोजित किया। एक बार फिर लोकतंत्र में अपना अटूट विश्वास रखने वाले दृढ़ निश्चयी भारतीय मतदाताओं ने महामारी के दौरान आयोजित इन सभी चुनावों में पहले से अधिक संख्या में मतदान किया। उन्होंने संदेह करने वालों को गलत साबित कर दिया। इस मतदाता दिवस हम आप सभी को नमन करते हैं। महामारी के दौरान चुनाव आयोजित कराने के प्रोटोकॉल पर आयोग ने दुनिया भर के निर्वाचन निकायों के साथ विमर्श किया। भारत विश्व निर्वाचन निकाय संघ का अध्यक्ष है। इसमें 108 देशों के सदस्य शामिल हैं। अपनी सर्वश्रेष्ठ पद्धतियों और पहल को दुनिया के साथ साझा करने के लिए
कई वेबिनार और इंटरनेशनल वर्चुअल इलेक्शन विजिटर्स प्रोग्राम आयोजित किए गए। भारत निर्वाचन आयोग द्वारा अब तक लगभग 2000 अंतर्राष्ट्रीय प्रतिभागियों के लिए 100 से अधिक कैपेसिटी बिल्डिंग प्रोग्राम आयोजित किए गए। ये प्रतिभागी खासतौर से दुनिया के नए और उभरते लोकतंत्रों से थे। हमारा ये पूर्ण विश्वास है कि सभी श्रेणियों के मतदाताओं की समान भागीदारी ही चुनावों को सार्थक बनाती है। भारत निर्वाचन आयोग महिलाओं, दिव्यांगजनों और वरिष्ठ नागरिकों को विशेष सुविधाएं उपलब्ध कराता है ताकि उन्हें सुविधाजनक और एक सुखद मतदान अनुभव प्राप्त हो। आयोग ने ऐसे सभी मतदाताओं को डाक मतपत्र यानी कि पोस्टल बैलेट की सुविधा का विकल्प दिया है जिनकी आयु 80 वर्ष से अधिक, जो दिव्यांग हैं और जो कोविड से प्रभावित थे। आयोग मतदान केंद्र की सुविधा को उनके दरवाजे तक ले आया है। आयोग ने चुनावी प्रक्रिया में पारदर्शिता को बढ़ाने तथा चुनावी सेवाओं को मतदाता के लिए और अधिक अनुकूल बनाने हेतु टेक्नोलॉजी का भरपूर इस्तेमाल किया है, जैसे वोटर हेल्पलाइन ऐप। एक ऐप सी विजिल भी है जो आदर्श आचार संहिता के उल्लंघन के मामलों में त्वरित कार्यवाही सुनिश्चित करता है। इसी कड़ी में एक नया ऐप नो योर कैंडिडेट है। ये मतदाताओं को उम्मीदवारों के आपराधिक इतिहास सहित उनके बारे में पूरी जानकारी प्रदान करता है ताकि मतदाता सजग होकर अपना विकल्प चुन सकें। हाल ही में गोवा, मणिपुर, पंजाब, उत्तराखंड और उत्तर प्रदेश की विधानसभाओं के आम चुनावों की घोषणा की गई है। ये चुनाव 690 विधानसभा क्षेत्रों में करवाए जाएंगे। इनमें 18.5 करोड़ से अधिक मतदाताओं तक पहुंचने के लिए 2 लाख से अधिक मतदान केंद्र स्थापित किए जाएंगे। हम इन राज्यों के 25 लाख नए मतदाताओं का स्वागत करने के लिए भी उत्सुक हैं जो पहली बार अपना वोट डालेंगे। लगातार बदलती स्थितियों को ध्यान में रखकर आयोग ने सभी राजनीतिक दलों और उम्मीदवारों के लिए कड़े दिशा निर्देश जारी किए हैं। हमने चुनाव वाले राज्यों में टीकाकरण की रफ्तार बढ़ाने पर भी जोर दिया है। इन आम चुनावों को पूरी तरह से कोविड सुरक्षित बनाने के लिए सभी प्रबंध किए जाएंगे। मैं इस अवसर पर चुनाव वाले 5 राज्यों के मतदाताओं का स्वागत करते हुए उनसे आग्रह करता हूं कि वे इन चुनावों में हमेशा की भांति पूरे जोश एवं उत्साह के साथ भाग लें। भारत निर्वाचन आयोग के लिए मतदाता सच्चे नायक और आइकन हैं। मतदान केंद्र पर आपकी उपस्थिति लोकतंत्र को मजबूत करने के साथ ही देश को गौरवान्वित भी करती है। मैं राष्ट्रीय मतदाता दिवस के अवसर पर पुनः देश के प्रत्येक नागरिक को हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं देता हूं। जय हिंद। धन्यवाद सर जी। निर्वाचन आयोग ने निर्वाचन प्रक्रिया में लाई सभी तकनीकी चुनाव धारणों की जानकारी हमें इस क्लिप से मिली है। मैं इस फिल्म के बाद हिस्ट्री ऑफ इलेक्शन इन इंडिया इस डॉक्यूमेंट्री फिल्म का ऑर्गेनाइजर सर को निर्देश देता हूं कि वो हमारे बच्चों के सामने प्रेजेंट करें। Welcome to the special episode of In Depth. Today we will take you on the journey of general elections, a journey that started post-independence in 1952. How far have we gone? What are the milestones? How the legal framework and lastly, the challenges it encountered. We all know that India is the largest global democracy. Here, this institution is practiced at 3 levels: Lok Sabha, Vidhan Sabha and Nagar or Gram Panchayats. Today we will talk of Lok Sabha general elections. Long years ago, we made a tryst with destiny, and now the time comes when we shall redeem our pledge, not wholly or in full measure, but very substantially. The first general election took place between October 25, 1951 and March 27, 1952.
The Article 324 was framed on November 26, 1949 and was formally implemented on January 25, 1950. It became foundation of National Election Commission. Sukumar Sen was appointed as the first Chief Election Commissioner of India on March 21, 1950, to provide a legal framework for conducting Lok Sabha and legislative. After consulting moved on आवाज येत नाही डॉक्युमेंटरीचा. तर ऑडिओ ऑन करा. Act 1951 linked to electoral rolls was passed on November 15, 1951. The voter list for the constituencies was published. The British rule was over. It was then decided that the Constituent Assembly, whose primary purpose was to create the Constitution, would be reorganized as the first Parliament. The working period of the Constituent Assembly was from 1946 to 49. Indian Parliament follows the bicameral system. Rajya Sabha, the upper house, and the Lok Sabha, the lower house. In the Lok Sabha, the majority party or coalition who scores majority gets chance to form the government. The term of the government is for a maximum of 5 years generally. Now let's take a look at the history of Lok Sabha elections and the key highlights that defined their tenure. This was India's first general polls, in which elections were held for 489 seats. The total number of voters was approximately 17.3 million. Indian National Congress got 364 seats and Jawaharlal Nehru was elected Prime Minister. Apart from Congress, only two parties reached double digits. CPI got 16 seats and Socialist Party 12 seats. The Congress secured 45% of the total votes cast. The BJP's old incarnation, the Bharatiya Jana Sangh, won 3 seats in these polls, but it was the independents who won second most seats after Congress. In this election, the voting took place on the basis of universal adult suffrage. In the first election, the Election Commission recognized 14 national political parties and 39 regional parties. In the second Lok Sabha polls, the Congress won 371 out of 494 seats. Only two other parties had reached double digit, CPI with 27 seats and Praja Socialist Party with 19 seats. Congress got 48% of the popular votes. Bharatiya Jana Sangh got 4 seats. Once again, the independents scored most seats after the Congress. Jawaharlal Nehru was again elected as the Prime Minister. There was no leader of the opposition during this tenure. On the other hand, for the first and the second general elections, the Election Commission adopted the ballot box system for voting. Under this system, a ballot box was placed on each polling station for each candidate. The voter used to stamp his preference on a pre-printed ballot paper and put it in the selected ballot box.
The third Lok Sabha tenure was between 1962 to 67. This Lok Sabha witnessed passing away of two incumbent prime ministers, Jawaharlal Nehru and Lal Bahadur Shastri. The polls held for the third Lok Sabha witnessed Congress winning 361 out of 494 seats. Four other parties or groups, namely CPI, Jan Sangh, PSP and Independents, won seats in double digits. The Congress's vote share declined from 48% to about 45% since the last elections. Jawaharlal Nehru again became the Prime Minister. During this period, the Indo-China War also took place. India badly lost this war. It badly affected Nehru, who died in 1964. Gulzari Lal Nanda became the interim Prime Minister. Soon, Lal Bahadur Shastri was anointed as the next Prime Minister. But he too died in Tashkent about 19 months later. Indira Gandhi took over the reign of the country in 1966. Now let's take a look at the elections that defined future Lok Sabhas. In the fourth Lok Sabha polls, the number of voters has increased to about 25 crores. Under the leadership of Indira Gandhi, the Congress party won 283 out of 520 seats. It was the fourth consecutive election won by the Congress. Do solemnly affirm that I will bear true faith and allegiance that I will bear true faith and allegiance to the Constitution of India to the Constitution of India as by law established. But its vote share had declined from 45% to 41%. In these elections, 6 other parties had won seats in double digits, in which C. Rajagopalachari's Swatantrata Party emerged as the largest opposition party by winning 44 seats. Indira Gandhi became the Prime Minister for the second time. On the other hand, after the third general elections, the Election Commission started the marking system for voting. Here, a single ballot paper containing the names of all the candidates was given to the voter. The voter, after voting, used to put the ballot paper in a common ballot box. Fifth Lok Sabha was the litmus test for both the factions of the Congress post-breakup. Indira won 352 out of 518 seats and Congress became history. Led by Morarji Desai, it won only 16 seats. Indira Gandhi became the Prime Minister for the third time. It was during this period, during 1975, the emergency was imposed in the country. In Indira Gandhi's tenure, after the Allahabad High Court's verdict went against her. The emergency left lasting adverse impact on India's governance, politics, society and the system. It tried to muzzle the right to freedom of speech of media and the common citizens. Even the judiciary was made to go through many bitter experiences. On January 18, 1977, Prime Minister Indira Gandhi surprisingly dissolved the parliament and terminated the emergency. Soon elections were announced. It came as a surprise to the political opponents who were immediately released from jail. The ensuing elections witnessed Congress rout. The prevailing sentiments and the excesses during emergency had greatly annoyed the common voter spread across the country. Janata Party had scored over Congress. प्रजा की सामूहिक निर्णय का आदर करना आवश्यक है। इनके फैसले को मैं और मेरे सहयोगी पूरी तरह से और नम्रतापूर्वक स्वीकार करते हैं। प्रधानमंत्री के रूप में विदा लेते समय मैं अपने सहयोगियों, दल और लाखों करोड़ों स्त्री, पुरुष और बच्चों का आभार व्यक्त करती हूँ।
For posterity, in 1974, the Indian Lok Dal, a coalition of 7 parties, came together to oppose Indira Gandhi's autocratic rule. In 1977, this formation metamorphosed into Janata Party after aligning with Bharatiya Jana Sangh and the Indian National Congress Morarji faction. The newly formed Janata Party contested 1977 elections on the Indian Lok Dal symbol and formed the first non-Congress government in independent India. Janata Party had won 295 out of 542 seats, whereas the Congress could only win 154 seats. The Congress faced defeat for the first time in independent India. Morarji Desai became India's first non-Congress Prime Minister on March 24, 1977. Indira Gandhi, who was in the government since 1966, was not in the 6th Lok Sabha. But there were a lot of cracks in the Janata Party too. In 1979, Bharatiya Jana Sangh withdrew the support and Morarji Desai's government collapsed. Chaudhry Charan Singh became the next head of the Janata government. 7th Lok Sabha saw Janata Party coming to power, riding on the anti-Congress mood prevailing in the country. But its foundations were inherently weak. The formation was riven with tussles, ego clashes and general lack of direction. After the withdrawal of the support by Jan Sangh, the party was wobbling in the Lok Sabha. Chaudhry Charan Singh, who had retained some of the Janata coalition partners, took oath in June 1979 as the Prime Minister. Congress promised to support Charan Singh in Parliament, but renegaded when the time came. The government fell and the election was announced in January 1980. Charan Singh was the only Prime Minister who never faced the Parliament. In the hustings, once again, Indira Gandhi and Congress rode back to power by winning 353 of 529 seats. The Janata Party became irrelevant with the time. But this election was a milestone in the political history of the country. It was a coalition that eventually proved that Congress is not invincible. Down the years, the future political discourse proved the dictum true. On October 31, 1984, the assassination of Prime Minister Indira Gandhi generated huge sympathy for the Congress. The Lok Sabha was dissolved and Rajiv Gandhi became the interim Prime Minister. Elections were announced for November 1984, which Congress won with a huge majority. I, Rajiv Gandhi, do solemnly affirm that I will faithfully and conscientiously discharge my duties as Prime Minister. that I will faithfully and conscientiously discharge my duties as Prime Minister. The party won 404 seats out of a total of 514 seats with 50% popular votes. Telugu Desam Party became the second largest party in the parliament with 30 seats. This is one of the rare instances in the history of the Indian parliament when a regional party emerged as a main opposition party. The Bharatiya Janata Party too started its national journey by winning 2 seats, one in Gujarat and the other one in Andhra Pradesh. Rajiv Gandhi was sworn in as the Prime Minister after the elections. The 9th Lok Sabha polls posed serious challenge for the Congress. Rajiv Gandhi went to the electorate saddled with controversies like Bofors and Sri Lanka LTTE fiasco. No party got majority in this election. There was hung house for the first time.
Of the total 529 seats, Congress got 197, Janata Dal 143 and BJP 85. The only silver lining espoused by this election was the emergence of the BJP. Under the leadership of Lal Krishna Advani, the BJP showed its growing prowess at the national level. It took initiative to form the National Front government with the outside support of the BJP and the left. VP Singh became the Prime Minister. मैं विश्वनाथ प्रताप सिंह सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित संविधान के There were times when Mandal and Kamandal politics ruled the roost. But soon VP Singh's arch-rival Chandrasekhar left Janata Dal in 1990 and formed Samajwadi Janata Party. Soon after, BJP too withdrew its support from the government on Rath Yatra issue. VP Singh lost confidence vote in the Lok Sabha on November 7, 1990 and resigned. On 10 November 1990, Chandrasekhar became the Prime Minister with the external support from the Congress. But his tenure too was short-lived. When the budget session was underway, Rajiv Gandhi withdrew support from his government on March 6, 1991. Chandrasekhar failed to present a regular budget. The 9th Lok Sabha was dissolved by the President. It lasted 2 years. Rajiv Gandhi was assassinated by the LTTE when he went out on election campaign on May 21, 1991. The 10th Lok Sabha elections are also known as Mandal Mandir elections. During his tenure, VP implemented Mandal Commission report that gave 27% reservation to the OBCs in the government jobs. There was a huge opposition by certain segments against its implementation. On the other hand, Bharatiya Janata Party made the disputed structure at Ayodhya as its main poll issue, but no party could get the majority in this election. Congress emerged as the largest party with 232 seats, while the BJP won 120 out of 521 seats. P.V. Narasimha Rao led this majority government and was the first leader from the South India to become the Prime Minister. In the 11th Lok Sabha elections, Congress taint grew several-fold with allegations of several government scandals and false propaganda. This 11th tenure of Lok Sabha saw BJP emerging as the single largest party in a hung house. It won 161 seats. Congress was second with 140 and Janata Dal third with 46 seats. The election is also known for the emergence of regional parties as a force to reckon within the parliament. Collectively, they won 129 seats. The main gainers were TDP, Shiv Sena and DMK. As per convention, the president invited BJP to form the government. The BJP tried to form an alliance but failed. And in 13 days, Atal Bihari Vajpayee had to resign from the post of the Prime Minister. Congress refused to form the government and chose to give external support to Janata Dal and other smaller parties to form the government. H.D. Devgowda became the Prime Minister. His government lasted only 18 months. The baton passed on to Indra Kumar Gujral. Now let's see the journey of 12th Lok Sabha and further. अरमानों को दलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. 12th Lok Sabha witnessed BJP gaining acceptance and political strength. The party won 182 seats out of 543. Congress 141 and other regional parties won 101 seats.
It formed the National Democratic Alliance with other regional parties, and Atal Bihari Vajpayee took oath as the Prime Minister for the second time. मैं अटल बिहारी वाजपेयी ईश्वर की शपथ लेता हूँ. But this government could not last long. It fell after the AIADMK withdrew the support. Atalji had to resign from the post after heading the government for 13 months. On the floor, NDA was defeated by just one vote. हम संख्या बल के सामने सर झुकाते हैं और आपको विश्वास दिलाते हैं कि जो कार्य हमने अपने हाथ में लिया है वो जब तक राष्ट्रीय उद्देश्य पूरा नहीं कर लेंगे तब तक विश्राम से नहीं बैठेंगे, तब तक आराम से नहीं बैठेंगे. Restriction of LPG cylinders and 51% FDI in multi-brand retail. Congress-led UPA has implemented many of its promises, including right to information and National Rural Employment Guarantee Scheme. The UPA went to polls in 2009, reducing such steps. On the other hand, NDA's leadership was led by L.K. Advani. Congress won 206 seats, BJP got 116 seats. Regional parties won 146 seats. UPA came to power for a second term. Dr. Manmohan Singh was sworn in as the Prime Minister for the second time. I, Artist Manmohan Singh, do swear in the name of God. Rahul Gandhi has not been able to present any challenge to Narendra Modi. The BJP secured majority on its own with 282 seats. It was only after 30 years, 54 seats of the allies in the numbers increased. While the Congress recorded its worst performance with only 44 seats. This was the first time since 1984 that a party won a majority on its own. मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो. 2016, popularly called the GST Act, is a milestone in which a nation and a tax system have been envisaged. During the 16th Lok Sabha, the Aadhaar passed by the Parliament, the law of curbing black money, the Jan Dhan Yojana, the Pradhan Mantri Kisan Yojana, including all the Krantikari steps, are included. At present, 16 general elections have taken place so far. The number of eligible voters too increased from 17.3 crore in 1951 to 83.40 crore in 2014. In 1951, only 53 political parties contested the first Lok Sabha polls, whereas in 2014, their number has increased to 465. Soon, in 2019 Lok Sabha elections, more than 85 crore Indian voters spread through Kanyakumari to Kashmir will vote to form the next parliament and will decide the future of those political parties or alliances that will form the government. 2019 general elections will be the world's largest democratic exercise in history. Now it's time we take your leave. We shall be back soon with a new theme and crisp information. Till then, goodbye. Thank you, sir. It's full of statistical base.
इंफॉर्मेटिव हिस्ट्री ऑफ इलेक्शन इन इंडिया डॉक्यूमेंट्री के साथ कार्यक्रम की समाप्ति की ओर बढ़ने से पहले मैं श्री उदय कुलकर्णी सर से अनुरोध करूंगा कि वे आभार प्रदर्शन करें। Hello, am I audible, sir? यस सर। यस सर। Good evening, one and all. Today we are celebrating National Voters Day. This function is organized by Department of Political Science, Department of Lifelong Learning and Extension, and National Service Scheme. This year, Election Commission of India releases one logo which is displayed in the banner, which reveals that making election inclusive, accessible, and participative. That logo itself reveals that elections must be inclusive, accessible, and participative. Means students, you are the leaders of New India, so your participation in election process is most important thing. It's my pleasure to express the vote of thanks. I express my gratitude towards Dr. Vinay Piraut sir, Secretary Vidya Vikas Education Society and Head of the Department Political Science. Sir elaborates the concepts of oath, National Voters Day, and also emphasis on the vaccination. Thank you, sir, for your enlightening speech. I also extend my vote of thanks to our Principal Dr. R.K. Patra sir and Vice Principal Shaji Matthew sir and Vinayak Mule sir for their timely support. I also give special thanks to Professor Alani Ture, Coordinator, Arts Faculty and in charge of Department of Lifelong Extension for his painstaking efforts. At last, my dear students, without your support, nothing is happened or is it possible. Thanks to all the students who attend today's program. So thanks once again, one and all. Thank you. Thank you. So now we will conclude our session with the Vande Mataram. Vande Mataram, Vande Mataram, Sujalam Sukhalam, Malayaj Sheetalam, Sasya Syamalam Mataram, Vande Mataram, Shubhrajyosna Pulakitayamini, Pullakusumita Drumadala Shobhini, Suhasini Sumadhura Bhashini, Sukhadam Varadam Mataram, Vande Mataram, Vande Mataram. Thank you, sir. Thanks a lot. And here I declare this session is over. Thank you. Thank you very much. Good night to all. Student, now you can leave the link.